बागुल बुवा. मी त्यावेळी 5वी-6वीत होते. माझ्या वडिलांची त्यावेळी ट्रान्सफर झाली होती. त्यामुळे माझ्या वडिलांनी त्या परिसरात एक फ्लॅट रेंटवर घेण्याचं ठरवलं. सुदैवाने तिथे एका नवीनच इमारतीत आम्हाला रेंटवर एक फ्लॅट मिळाला. ती इमारत तशी तर मूळ लोकवस्तीपासून थोडी लांब एका नवीन जागेवर बांधण्यात आली होती. तिथलं बांधकामही नवीनच झालं होतं. त्यामुळे त्या इमारतीत तेव्हा तसं फारसं कोणी राहायला आलं नव्हतं. तिथे येऊन आम्हाला काहीच दिवस झाले असतील. तोच आमच्या गावचं काहीतरी काम निघालं. त्यामुळे माझे आई वडील 3-4 दिवसांसाठी गावी गेले. आई वडील दोघेही कामावर जात असल्याने मला तशी एकटे राहायची आधीपासूनच सवय होती. त्यातच या इमारतीला 24 तास वॉचमन असल्याने तसा चिंतेचा विषय नव्हता. पहिला संपूर्ण दिवस तर नॉर्मल गेला. थोडाफार अभ्यास केला. खूप सारा वेळ टीव्हीवरचे कार्यक्रम आणि टीव्हीवर गेम खेळण्यातच गेला. पण जसजशी संध्याकाळ होऊ लागली तसतसं मला त्या घरात काहीतरी विचित्र जाणवू लागलं. मी वॉशरूमला जाताना, किचनकडे जाताना, बेडरूमकडे जाताना मला सतत असं वाटत होतं की माझ्यावर नजर ठेवली जात आहे. माझ्याकडे कोणीतरी लपून पाहत आहे. आणि विशेष म्हणजे असं करणारी व्यक्ती ही माझ्यासोबत माझ्याच घरात आहे. मी एकटी असताना ही फिलिंग माझ्यासाठी खूप भयानक होती. मी चालताना मला उगाचच कोणी माझ्या पाठून चालत असल्याचा भयानक भास होईल. मी टीव्ही पाहू लागले तर मला असं वाटे की आता माझ्या खांद्यावर कोणाचा तरी हात येऊन पडेल. पण मी पाठी वळून पाहिल्यावर तिथे मला कोणीच दिसत नव्हतं. कदाचित हे माझे भासच होते म्हणून तेव्हा त्याकडे जास्त लक्ष नाही दिलं. पण त्याच रात्री साधारण 1 वाजता मी गाढ झोपेत होते. तेव्हा मला माझ्या बाजूलाच कोणीतरी येऊन बसल्याचं स्पष्ट जाणवलं. म्हणजे त्याच्या बसल्याने बेडचा माझ्या बाजूचा भाग हा थोडा दबला गेल्याचं मला स्पष्ट जाणवलं. मी झोपेतच होते. मला वाटलं माझे आई बाबा आले असतील म्हणून मी डोळे बंद करूनच त्यांची माझ्या डोक्यावरून हात फिरवण्याची वाट पाहत होते. पण त्याऐवजी मला एखाद्या आजारी व्यक्तीच्या श्वासांचा घरघर असा आवाज कानी पडला. ते ऐकून मी झटकन माझे डोळे उघडले. माझी सर्वात आधी माझ्या बाजूला नजर गेली. माझ्या बाजूची गादी ही कोणीतरी बसावं तशी दबली केली होती. मी तेव्हा इतकी घाबरले की अक्षरशः बेडवरून मी खाली उडी टाकली. मी गादीवर पाहिलं तर गादीवरून नुकतंच कोणीतरी उठून गेल्यावर खाली दबलेली गादी जसं तिच्या मूळ आकारात येऊ पाहते तशीच त्या भागातील गादी माझ्या समोर मूळ आकारात येत होती. मी धावत हॉलमध्ये आले आणि माझ्या वडिलांना फोन केला. मला अजूनही त्या घरात कोणाचा तरी वावर स्पष्ट जाणवत होता. मी माझ्या वडिलांना सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा त्यांनी माझ्या एका चुलत भावाला आमच्या घरी जायला सांगितलं. तोपर्यंत मी घरात सगळे लाईट लावून घरातील देव्हाऱ्याच्या समोर जाऊन बसले. आम्ही तिथे पुढे जवळपास 2 वर्ष राहिलो. त्या घरात कोणीतरी आहे असे भास नंतर माझ्या आईलाही अनेकदा झाले. पण ते काय होतं हे आम्हाला शेवटपर्यंत कळू शकलं नाही. मी 12 वर्षांचा असताना मी मामाच्या गावी गेलो होतो. मामाचं तसं तर गावात आधीच एक घर होतं पण ते सर्वांचं एकत्रित कुटुंबाचं आणि छोटं घर होतं. म्हणून मग मामाने गावी एका दुर्जन भागात स्वतःचं हक्काचं एक घर विकत घेतलं. आम्ही तेच घर पाहायला मामाच्या गावी गेलो होतो. त्या घराच्या आसपास घनदाट जंगल होतं. त्या जंगलामधून पायवाटेने चालत असताना आम्हाला नेहमीच एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा वाटायची. आम्ही जेव्हा पहिल्यांदा ते घर पाहिलं तेव्हा ते बाहेरून फार जुन्या काळातलं एखाद्या भूत बंगल्यासारखं आम्हाला वाटलं. आम्ही पाहिलं तर त्या घराचं बरंचसं बांधकाम हे लाकडाचं बनलेलं होतं आणि त्या घराला बऱ्याच ठिकाणी वाळवीही लागली होती. एवढंच नाही तर त्या घराच्या भिंतीवर कसले तरी विचित्र खड्डे दिसत होते. जणू कोणीतरी रागात त्या भिंतीवर ठोसे मारल्यासारखे. त्या घरात अशा बऱ्याच जागा होत्या ज्या अंधाऱ्या होत्या आणि आम्हाला तिथे जायला फार भीती वाटायची. घराला एक छोटासा पोटमाळा होता. तिथे एक गोलाकार काचेची खिडकीही पाडली होती. पण तिथे बाहेरून येणारा प्रकाश जमिनीवर काहीतरी भयानक
एखाद्या गोल चेहऱ्याचं चित्र दाखवायचा. त्यामुळे तिथून जाताना नेहमीच जमिनीवर एक चेहरा आहे आणि तो कधीही आपल्याकडेच पाहिल अशी मनात एक नेहमीच भीती वाटून राहायची. त्या घराकडे एकंदरीत पाहिलं तर असं वाटत होतं की या घराने खूप काही सहन केलं होतं, खूप काही पाहिलं होतं. या तिथे राहणाऱ्या आधीच्या लोकांचा राग, द्वेष, आक्रोश, भांडण सगळं काही होतं. भिंतीवरच्या त्या आदळआपट केलेल्या खुणा पाहून आम्हाला भीती वाटत नव्हती, पण असं वाटत होतं इथे जर का आपण जास्त काळ राहिलो तर आपणही तसेच क्रूर बनून जाऊ. आमचं हे घर पाहून मामाला सर्वात आधी हाच प्रश्न होता की तू हे असं घर का घेतलंस. त्यामागे त्याचं उत्तर हे होतं की त्याला पुढे हे घर पाडून तिथे एक मोठं आलिशान घर बांधायचं आहे. त्या घरात हॉलमध्ये एक आतमध्ये गेलेला भाग होता. जणू तो त्या भिंतीचा एक कप्पाच बनवला होता. त्याचा उपयोग काय होता हे आम्हा कोणालाच माहीत नव्हतं, पण तिथे एखादं कपाट आरामात राहील अशी जागा मात्र होती. मामाचा कुत्रा होता जो त्या रिकाम्या जागेकडे पाहून नेहमीच गुरगुरत भुंकत बसायचा. पण त्याचं हे वागणं काही साधं वाटत नव्हतं. तो त्याचे केस वगैरे फुलवून दात बाहेर काढून भयानक पद्धतीने गुरगुरायचा. जणू तिथे अनोळखी कोणीतरी उभा आहे. त्याचं हे वागणं त्याच्या स्वतः पुरतच नव्हतं, तर तो आम्हा कोणालाही त्या जागेत जाऊ द्यायचा नाही. आम्ही कोणी तिथे गेलोच तर तो त्या खोलीच्या आणि आमच्या मध्ये उभा राहून भयानक पद्धतीने गुरगुरू लागायचा. पण इतर ठिकाणी त्याचं हे वागणं नॉर्मल असायचं. हे सगळं बघून आम्ही तिथे जितके दिवस राहिलो तेवढ्या दिवसांत आमच्या मनात त्या घराविषयी एक वेगळीच भीती वाटू लागली. मामाने नंतर त्या घराबद्दल अधिक चौकशी केली तेव्हा त्याला असं कळलं की त्या घरात याआधी वेगवेगळ्या कारणाने अनेक जणांचा मृत्यू झाला होता. त्याहीपेक्षा भयानक हे होतं की त्यांना आलेले सर्वच मृत्यू हे फार वेदनादायी आणि गंभीर आजाराचे आले होते. मामाने कालांतराने ते घर तोडून त्या जागी एक मोठा बंगला बांधला. आम्ही आजही वरचेवर तिथे सुट्टी एन्जॉय करायला जातो, पण तिथे आता अशी नकारात्मक ऊर्जा अजिबात वाटत नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.